पावसाळ्यात बेसनाच्या डब्यात बारीक किडे किंवा आळ्या होतात का? मग बेसन खराब होण्याआधी हे 4 सोपे पदार्थ डब्यात ठेवून पहा. नमस्कार. पावसाळा सुरू झाला की हवेत ओलावा आणि दमटपणा वाढतो. याचा परिणाम आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या डाळी, कडधान्य आणि पिठांवरही होतो. विशेषतः बेसन जास्त दिवस साठवून ठेवलं तर त्यात बारीक किडे किंवा आळ्या दिसू शकतात. त्यामुळे बेसन योग्य पद्धतीने साठवणं खूप महत्त्वाचं आहे. बेसन जास्त काळ चांगलं राहावं आणि त्यात किडे होण्याची शक्यता कमी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. पहिलं म्हणजे बेसन हवाबंद डब्यात ठेवा. बेसन उघड्या पाकिटात किंवा सैल डब्यात ठेवू नका. ते नेहमी स्वच्छ आणि पूर्णपणे कोरड्या हवाबंद डब्यात भरून ठेवा. त्यामुळे बाहेरील ओलावा आणि हवा डब्यात जाण्याचं प्रमाण कमी होतं. दुसरं, पावसाळ्यात बेसन फ्रीजमध्ये ठेवा. घरात दमटपणा जास्त असेल तर बेसन हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. वापरायचं असेल तेवढंच बेसन बाहेर काढा आणि ते सामान्य तापमानाला आल्यानंतरच वापरा. तिसरं म्हणजे लसणाच्या पाकळ्या ठेवा. बेसनच्या डब्यात काही लसणाच्या पाकळ्या ठेवण्याची घरगुती पद्धतही वापरली जाते. लसणाचा तीव्र वास काही किड्यांना दूर ठेवण्यास मदत करू शकतो. मात्र लसूण आणि बेसन थेट एकमेकात मिसळू नका. पाकळ्या स्वच्छ आणि कोरड्या ठेवाव्यात. चौथं म्हणजे तमालपत्राचा वापर करा. बेसनच्या डब्यात 2 ते 3 स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी तमालपत्र ठेवू शकता. तमालपत्राच्या वासामुळे काही साठवणुकीतील किडे दूर राहण्यास मदत होऊ शकते. डब्याचं झाकण मात्र व्यवस्थित बंद ठेवा. पाचवं, लवंग किंवा काळी मिरी वापरा. काही लवंग किंवा काळी मिरीचे दाणे डब्यात ठेवण्याची पद्धतही वापरली जाते. याचा सुगंध साठवलेल्या पिठाजवळ किडे येण्याचं प्रमाण कमी करण्यास मदत करू शकतं. सहावं, आधीचं बेसन आधी वापरा. नवीन बेसन आणल्यानंतर ते जुन्या बेसनात मिसळण्यापेक्षा आधी जुनं बेसन वापरा. यामुळे बेसन खूप दिवस साठून राहणार नाही आणि खराब होण्याची शक्यताही कमी होईल. आता सातवं, नेहमी कोरडा चमचा वापरा. बेसन काढताना ओला चमचा वापरू नका. चमच्यावरील पाण्यामुळे डब्यात ओलावा जाऊ शकतो. त्यामुळे बेसन काढण्यासाठी नेहमी स्वच्छ आणि कोरडा चमचा वापरा. आठवं, डब्यात भरण्यापूर्वी बेसन तपासा. नवीन बेसन डब्यात भरताना ते एकदा नीट पाहून घ्या. त्यात किडे, आळ्या, गाठी किंवा जाळ्यासारखं काही दिसत नाही ना? संशयास्पद बेसन चांगल्या बेसनात मिसळून ठेवू नका. 9, पावसाळ्यात कमी प्रमाणात बेसन खरेदी करा. पावसाळ्यात एकदम मोठ्या प्रमाणात बेसन साठवून ठेवण्यापेक्षा गरजेपुरतं बेसन खरेदी करणं चांगलं. यामुळे ते जास्त काळ डब्यात पडून राहणार नाही आणि ताजं बेसन वापरता येईल. 10, उन्हाळ्यात वाळवण्याबाबत काळजी घ्या. बेसनमध्ये ओलावा जाणवत असेल तर ते कोरड्या ताटात पातळ थरात पसरवून काही वेळ उन्हात ठेवण्याची घरगुती पद्धत आहे. मात्र बेसन बाहेर ठेवताना धूळ, किडे किंवा आर्द्रता यांपासून सुरक्षित ठेवा. आणि बेसनमध्ये आधीचे किडे किंवा आळ्या दिसत असतील तर ते वापरण्यापेक्षा फेकून देणं अधिक सुरक्षित आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, बेसन चांगलं टिकवण्यासाठी फक्त घरगुती पदार्थांवर अवलंबून न राहता कोरडा, स्वच्छ आणि हवाबंद डबा, कमी प्रमाणात साठवणूक आणि नियमित तपासणी या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. आता हे सोपे उपाय करून बेसन योग्य पद्धतीने साठवा आणि पावसाळ्यात होणारी बेसनची नासाडी टाळा. अशीच उपयोगी घरगुती माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.